नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। उन्हाळा आलेला आहे, गरमी खूप वाढलेली आहे, त्यासाठी मी तुम्हाला एक चांगला असा सरबत बनवून दाखवते। तर तुम्ही हा नक्की ट्राय करा, एकदम छान असा चविष्ट असा आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 2 ग्लास घेतलेले आहेत आणि असे लिंबाचे बघा मी उभे गोल काप करून घेतलेले ते टाकून घेऊया। एका ग्लासात आपल्याला 1 टाकायचे, असे दोन्ही ग्लासमध्ये 2 टाकायचे आहेत। त्याच्यावर आपल्याला थोडं मीठ टाकायचं, एकदम चवीपुरतं। त्याच्यावर आपल्याला हे बघा सब्जा मी 5 मिनिटं भिजत घातला होता। 5 मिनिटासाठी चांगला भिजत घालायचा। हा गरमीसाठी एकदम चांगला असतो, ह्याच्यामुळे ना उष्णता कमी होते। तर दोन्हीमध्ये बघा 1-1 चमचा टाकलेला आहे। त्याच्यावर आपल्याला अशी पुदिन्याची बघा 2-2 पानं टाकायची आहेत। हिरवी मिरची घेतलेली आहे बघा, अशी मधोमध कापून घेतलेली आहे। ही तिखटवाली मिरची आहे, तुम्ही पोपटी मिरची जरी घेतली तरी चालेल। त्याच्यामुळे ना चवीला छान असा सरबत लागतो। तुम्ही जरा काहीतरी मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवते, तुम्ही हे करून बघा, मस्त एकदम असा लागतो। आता ह्याच्यामध्ये गोडी प्रमाण आपल्याला साखर टाकायची आहे। तर हा चमचा बघा थोडासा मोठा आहे, तर मी 1-1 चमचा टाकते। तर ही 2 चमचे बघा मी टाकलेले, दोन्हीत 1-1 चमचा टाकलेला आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला बर्फ टाकायचे, बर्फाचे खडे, तर हे 3-3 तुकडे बघा टाकलेले आहेत। आणि थंड पाणी टाकायचं आहे। थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही बघा। हे दोन्ही अर्धा ग्लास मी टाकलेला आहे, जेणेकरून नाही आपल्याला हलवता आलं पाहिजे। आता हे आपल्याला बघा मिक्स करायचे। त्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन्ही एका ग्लासमध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे। तर बघा हे अर्धा लिंबू घेतलेला आहे मी। आता दुसऱ्या ग्लासमध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे। पूर्णपणे आपण 1 लिंबू पिळून घेतलेला आहे। आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे। तर त्यासाठी बघा ह्याच्यावर असं आपल्याला ग्लास बसेल अशा पद्धतीत ग्लास घ्यायचा आणि आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने बघा चांगला हलवून घ्यायचं आहे। आणि पॅक ग्लास आपल्याला घ्यायचा आहे की जेणेकरून खाली सांडू नाहीये। आणि 1 ते 2 मिनिटं आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे। हे चांगलं हलवून घेतलेलं आहे। तर बघा एकदा छान असं सरबत झालेलं आहे। आपण अशाच पद्धतीने दुसरा पण हलवून घेऊया। दुसरा हलवायच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते, ह्याचा कलर बघा कसा आलेला आहे। आणि ह्यात आपण अजून हलवलेलं नाही आहे, मी तुम्हाला बोलली ते मी हलवून दाखवते। हे एकदम चव अशी इतकी छान लागते, तुम्ही करून बघा। हे अशा पद्धतीत मस्त असा लागतो आणि पूर्णपणे गरमीसाठी हा चांगला आहे। तर अशा पद्धतीने हा पण मी हलवून घेते। ही जर रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।